दिवसभर रात्रभर ज्या डबक्यातील पाणी गुरढोरं जनावरं पितात त्याच डबक्यातील पाण्याने तहान भागवण्याची दुर्दैवी वेळ चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यातल्या कोंडाणा गावावर आली आहे. किमान प्यायला शुद्ध पाणी द्या ही गावाची साधी मागणी आहे, मात्र त्याकडेही लोकप्रतिनिधी प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. मागासलेला अशी ओळख असलेल्या गोंडपिपरी तालुक्यातील कोंडाणा हे लहानसं गाव. हे गाव धाबा ग्रामपंचायतीमध्ये मोडते. गावाला जाण्यासाठी धड रस्ता नाही. गावातील अंतर्गत रस्त्यांची अवस्था बिकट आहे. नाल्या कचऱ्याने तुडुंब भरलेल्या, ठेस लागली तरी हरकत नाही, अस्वच्छता देखील सहन करू, मात्र किमान प्यायला शुद्ध पाणी द्या एवढी गावकऱ्यांची मागणी आहे. गावात नळ योजना पोहोचली आहे. धाबा प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतून गावाला पाणी पुरवठा होतोय, मात्र ही योजना महिन्यातून 10-15 दिवस बंदच असते. नळांना पाणी आलं तर ते एकतर गढूळ असतं किंवा काही नळांना पाणी पोहोचतच नाही. अशा स्थितीत गावकरी 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यातील डबक्याचे पाणी आणतात. या डबक्याभोवती कुंपण नाही. दिवसभर रात्रभर या डबक्यातील पाणी गुरढोरं पितात. मोकाट कुत्री या डबक्यामध्ये बसतात. जंगली जनावरेही येथील पाण्याने तहान भागवतात. पहाटे याच डबक्यातील पाणी भरण्यासाठी महिला गर्दी करतात. अख्खे गाव या डबक्यातील पाण्याने तहान भागवते. गावात नळ योजना कार्यान्वित होण्याच्या पूर्वी याच पाण्याने गावकरी तहान भागवायचे. आता नळ असले तरी तीच दुर्दैवी वेळ गावावर ओढवली आहे. विकास कामांचे कोट्यावधी रुपये नेमके जातात कुठे हाच प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. बघूया त्या संदर्भात कोंडाणा ग्रामस्थांनी लायू चंद्रपूरला दिलेल्या प्रतिक्रिया. लढ नाही येत आहे तर पे नाही या सगळेच. हो हो, आता लाईन ना राहील तर मग कोचेची वगैरे आणायला लागत का? डवर राहून इकडे काय नळ आहे पण नळ 8-8 15 दिवस येत नाही. नळ एकाला भेट दोघा तिघाला भेटते, पुण्या अर्ध्या गावाला भेटत नाही पाणी. पावसाळ्यामध्ये नाला आल्यानंतर भरत नाही, भरणीचं पाणी पितो आम्ही घरचं भरणीचं पकडून. समजा नाला उतरल्यावर मग ढोर पाणी येऊन नेऊन आम्ही एक आजचं पाणी नेलं उद्या पितो, उद्या नेलं परवा पितो, असं पित राहतात नाल्याचं पाणी. हे आता माझ्या मी जन्मलो तेव्हा मला बुज झाला तेव्हा आम्ही नाल्याचंच पाणी पितो. असल्यामुळे नाही पाणी चांगलं येत नसल्यामुळे आम्हाला नाही नाल्याचं पाणी प्यावं लागतं. नेऊन आवडते म्हणून नाही आणत, नळाला पाणीच येत नाही तर म्हणून आता प्या आणा लागते प्यासाठी. पण आता हे कसं हे कोठं गड्ड्या गुड्या संगरून राहिलेलं इथलं तिथलं पाणी येते ना, आलं एक दोन तर खरं पाणी राहत नाही का? तर ते नाही पेत म्हणून नळ्याचं आणून पेतो ना. चांगलं आलं तर मग इथलं पेतो, तर आमच्या नळ्यात पाणीच नाही पडत तर काय फायदा आहे? तर कसंही पाणी पिऊन नळ्याचं आणून पेतो. आता नाही देत, किती वेळ झाला, 2 वर्ष झाले सांगून. हे ते काय करता, येतो तेतो हे करतो ते करतो, वीज बांधून देतो, टाकी बांधून देतो, असं तसं म्हणून करत म्हणले. गेल्या वर्षी आले होते येऊन पाहून, मग आता यावरी काहीच नाही केलं. ते तसंच आहे गेल्या वर्षीपासून, तर नाल्याचंच पाणी भरणं आहे बाहेर घरात. ते कुत्रे बसलेलं पाणी, ढोरं पेरलेलं पाणी झोकून आणून पेतो आता.